नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय आहे। नुकतीच महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक 2019ची घोषणा झालेली आहे आणि आपल्या सर्व बांधवांची निवडणुकीसाठी ड्यूटी लागणार आहे। तर आज एक महत्त्वाचा व्हिडिओ मी मतदानाच्या दिवशी EVM व VVPAT बाबत आणलेला आहे। तर तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, मतदानाच्या दिवशी EVM व VVPAT बाबत करावयाची स्टेप बाय स्टेप कृती। रविवार दिनांक 21 ऑक्टोबर 2019 रोजी सकाळी 6 वाजता मॉकपोल सुरू करा। मॉकपोलच्या वेळेस मतदान प्रतिनिधी नसतील तर 15 मिनिटे वाट पाहून सकाळी 6:15 वाजेपर्यंतही तुम्ही मॉकपोल सुरू करू शकता। त्यानंतर EVMची जोडणी करा सकाळी 5:30 वाजता। नंतर BUची केबल VVPATला जोडा। त्यानंतर VVPATच्या पाठीमागचा काळा नॉब पेपर रोल नॉब उभा व्हर्टिकल स्थितीत करा। त्यानंतर VVPATची केबल CUला जोडा। VVPATचा ड्रॉप बॉक्स जो आहे त्यामध्ये एकही पेपर स्लिप नसल्याचं मतदान प्रतिनिधींना दाखवा। त्यानंतर CUचा स्विच ऑन करा। BUवर किमान 50 मते द्या। मतदान कक्षामध्ये मतदान प्रतिनिधी समक्ष मते द्यावीत। त्यानंतर दिलेल्या मतांची मतदान अधिकारी यांनी नोंद घ्यावी। CUचे क्लोज बटन दाबा। CUचे रिझल्ट बटन दाबा। PROने उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची मॉकपोल सर्टिफिकेटवर नोंद घ्यावी। त्यानंतर VVPATच्या ड्रॉप बॉक्समधून बॅलेट स्लिप बाहेर काढा। त्यानंतर उमेदवार निहाय बॅलेट स्लिपची मोजणी करा व मशीनच्या निकालाबरोबर ताळमेळ घ्या। त्यानंतर मॉकपोल स्लिप काउंट बरोबर CU रिझल्ट काउंट बरोबर प्रतिनिधींनी BUवर केलेल्या मतदाराचा मतदान अधिकारी यांनी केलेल्या उमेदवार निहाय मताची नोंद। त्यानंतर रिझल्टची टॅली झाल्यावर क्लिअर बटन दाबून CUवरील मॉकपोल डाटा क्लिअर करा, CRC करा, हे महत्त्वाचं। पुन्हा टोटल बटन दाबून 0 मत झालं का याची खात्री करा व VVPATचा ड्रॉप बॉक्समध्ये आता एकही पेपर स्लिप नाही असं त्या प्रतिनिधींनी दाखवा। त्यानंतर CUचा स्विच बंद करा। CU मतदानाकरता सील करा। ग्रीन पेपर सील अधिक स्लिप स्पेशल टॅग अधिक ABCD पट्टी सील इत्यादीवर उमेदवार प्रतिनिधी PRO यांची स्वाक्षरी घ्या। VVPATचा ड्रॉप बॉक्स ॲड्रेस टॅगने सील करा। ॲड्रेस टॅगवर उमेदवार प्रतिनिधी आणि PROची सही घ्या। मॉकपोलच्या वेळेस निघालेल्या सर्व पेपर स्लिपच्या मागे मॉकपोल स्लिप असा शिक्का मारा। सर्व पेपर स्लिप काळ्या लिफाफ्यामध्ये ठेवा। काळ्या लिफाफ्यावर तपशील नोंदी मतदान केंद्राचं नाव क्रमांक मतदानाचा दिनांक PRO प्रतिनिधी स्वाक्षरी इत्यादी करा। काळा लिफाफा प्लास्टिक बॉक्समध्ये ठेवून पिंक पेपर सील जो पेपर आहे त्याने सील करा। त्यावर सुद्धा तपशील नोंदी घ्या। मतदान केंद्र क्रमांक मतदानाचा दिनांक PRO प्रतिनिधी स्वाक्षरी इत्यादी। अभिरूप मतदान मॉकपोल सर्टिफिकेट 14 अचूक तयार करा। CUचा स्विच ऑन सुरू करून EVM मतदानाकरता तयार करा सकाळी 7 वाजेपर्यंत। CUचे टोटल बटन दाबून टोटल वोट्स हे 0 असल्याची खात्री करा। पहिलं मतदान झाल्यानंतर लगेच बॅलेट बटन दाबून मतदारास मतदान करण्यासाठी मतदान कक्षामध्ये पाठवा। आणि महत्त्वाची बाब काय बघा, मतदान पूर्ण झाल्यानंतर करावयाची कार्यवाही काय राहील। संध्याकाळी 6 वाजता रांगेतील शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर CUवरील टोटल बटन दाबून एकूण मतांच्या संख्येची नोंद करा। 17 व्हीमध्ये अनुक्रमांक 6वर केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनमध्ये, नंतर अनुक्रमांक 10-4वर इत्यादी आवश्यक ठिकाणी। त्यानंतर CUचे क्लोज बटन दाबा। CUचे स्विच बंद करा। VVPATचा काळा नॉब आडवा करा। त्यानंतर BU व VVPATची केबल काढा। VVPAT यंत्रातून बॅटरी असते ती बॅटरी काढा आणि CU BU VVPAT कॅरिंग केसमध्ये ठेवा आणि सर्व कॅरिंग केसला ॲड्रेस टॅगने सील करा। आणि मतदान नोंदणी रजिस्टर 17A शेवटच्या मतदाराच्या नावाखाली लाल पेनेने रेघ मारून PROने सही करा। सर्व मतदान अधिकाऱ्यांना मतदानाच्या दिवशी हार्दिक शुभेच्छा। व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।